गोपाल कृष्ण भगवान की जय। शांति ब्रह्म एकनाथ महाराज की जय। ओम नमो भगवते वासुदेवाय। हरि हरि। ज्ञानी बैसोनी सावकाश सगळे सर्व महदाकाश जो अपुले करी हृदयाकाश तेने मी परेश पूजिला। भगवान श्री पांडुरंग राय संत ज्ञानोबा राय तो खूब बारा है संत मोतीराम महाराज गुरुरे मारुती महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने आपण एकनाथी भागवताचं चिंतन करत आहोत। सर्वजण मिळून भगवान गोपाल कृष्णाची नाथ बाबाची मारुतीरायाची सेवा करूया। कथेचं अनुसंधान अशा प्रकारे सुरू आहे। भगवान श्री कृष्णजी उद्धवजीला बोलतात, बाबा उद्धवा माझ्या ध्यानामध्ये बसावं आणि जेवढं काही महदाकाश आहे या महदाकाशाला जो आपला हृदयाकाश करून सोडतो तीच आकाशाची पूजा आहे, त्यानं माझी पूजा केल्यासारखं आहे। अति सूक्ष्म निर्विकार हृदयी माझे ध्यान सधर तेची पूजा गासाचार अपरंपार मी पूजिला। अतिशय सूक्ष्म निर्विकार अस हृदयामध्ये माझं ध्यान करावं आणि हृदयामध्ये माझं ध्यान करणं ही सुद्धा एक काय आहे, पूजाच आहे। आकाशाले पुलावू जातात लावितान लागे सर्वता देवी सर्व कर्मी वर्तता आपुली मुक्तता जो देखी। बाबा उद्धवा कोणी ठरवलं आकाशाला गंध लावायचा? आकाश म्हणजे काय? पोकळी। पोकळीला कुठं गंध लावता येते? काही लावता येते? लावता येत नाही। तसच कुठल्याही कर्मामध्ये तो वावरत असतो पण स्वतः मुक्त आहे, कधी विसरत नाही। प्रत्येक कर्मात राहून मुक्त स्थिती जो स्वतःकडे मुक्त स्थितीमध्ये पाहतो तीच माझी पूजा आहे। आकाश सर्व पदार्थी व्याप्त व्याप्त सोनी अति अलिप्त देवी सर्व कर्मी वर्तत कर्मातीत नभनिष्ठ। आकाशाची पूजा कशी आहे बाबा ऐक। सर्व पदार्थामध्ये आकाश व्याप्त असत आणि व्याप्त असून सुद्धा अलिप्त असत। तसच सर्व कर्मामध्ये वर्तंत करावं पण मी कर्मातीत आहे ही त्याची निष्ठा कमी झाली ना पाहिजे, हीच आकाशाची पूजा आहे। आकाश माझे पूजा स्थान तेथील पूजेचे हे विधान हे सावे पूजा अधिष्ठान वायूचे अर्चन ते ऐक। आकाश माझ्या पूजेचं स्थान आहे बाबा, त्याची कशी पूजा करायची हे विधान तुला मी सांगितलं। सर्व कर्मामध्ये तर राहायचं, सर्व कर्म करायचे पण मी त्या कर्मापासून कसा आहे अलिप्त आहे हे कधी विसरायचं नाही,
ही एक पूजाच आहे असं भगवंताचं म्हणणं आहे. आता तुला पुढची पूजा सांगतो माझी, वायूची पूजा. ती कशी करायची आहे बाबा? वायूच्या ठाई भगवत बुद्धी, ज्याची ढळो नेने कधी, वायूचे निभूती वे चेतन सिद्धी, जगाते त्रिशुद्धी धरिता तो. वाऱ्याच्या ठिकाणी सुद्धा भगवत बुद्धी ठेवायची, कारण वारा म्हणजे ही भगवंतच आहे, परमात्माच आहे. कारण वाऱ्यामुळेच सर्व भूतामध्ये काय आहे? चेतना आहे. जर वायूच नसला तरी एक सेकंद क्षणभर सुद्धा हा जीव जिवंत राहू शकत नाही. वायु रूपे मीची जान, झालो सर्व भूतांचा प्राण, प्राणाचा मी मुख्य प्राण, मद्रूपे पवन या हेतु. वाऱ्याच्या रूपानं मीच आहे बाबा, सर्व भूतांचा प्राण वाऱ्याच्या रूपाने मीच आहे, आणि प्राणाचाही प्राण मीच आहे. म्हणून वारा म्हणजे माझच रूप आहे. अशा प्रकारे भगवान बोलतात, वायुयो मी जन्म पावे, जन्मोनियो मावेगळा नवे, सर्व कर्मी तेथेची संभवे, अंती स्थिरावे निजयो मी. बाबा उद्धवा बघ त्या वाऱ्याकडं, त्या वाऱ्याचा जन्म कुठं होतो? आकाशातच. बरं, जन्मल्यानंतर तो आकाशापासून वेगळा होतो? नाही. त्याचे सर्व कर्म कुठं करतो? तो आकाशातच करतो. आणि शेवटी अंती शेवटी सुद्धा तो कुठं स्थिर होतो? आकाशातच स्थिर होतो. तेवी जन्म कर्म निदान, पाओनी न सांडी अधिष्ठान, प्राणाचा जो होय प्राण, हेची पूजन वायूची. कशी वायूची पूजा करायची बाबा उद्धवा? त्याप्रमाणे जन्म कर्माचा निर्णय समजूनही आपलं अधिष्ठान मात्र सोडायचं नाही, आणि प्राणाचा प्राण होऊन राहायचं, यालाच काय म्हणतात? वायूची पूजा म्हणतात. प्राणांचे गमनागमन तेथ स्वसंसाचे नित्य ध्यान, तेची करिता नित्य सावधान, हेची पूजन वायूचे. जो श्वासोश्वास चालतो बाबा आपला, तिथ स्वहम हंसाचं सतत सावध मनानं जर ध्यान केलं, म्हणजेच ब्रह्मरूप, मी ब्रह्मरूप आहे अशी निरंतर जी जागृती आहे, यालाच वायूचं पूजन म्हणतात, असं आमचे भगवान श्रीकृष्णजी उद्धवजीला सांगतात. शुकाचार्य मुनी राजा परीक्षितीला, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत. श्री कृष्णार्पणमस्तु, श्री रुचनार्पणमस्तु. गोपाल कृष्ण भगवान की जय. शांति ब्रह्म एकनाथ महाराज की जय.